नमस्कार मंडळी, या भागात आपण उपमा कसा करायचा ते बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य: टमाटा बारीक चिरून घेतलेला आहे, कांदा, कोथिंबीर, 1 चमचा उडीद डाळ, दाणे, कढीपत्ता, मिरची, हळद आणि मोहरी, तसेच रवा, मीठ आणि हिंग. पहिल्यांदा आपण रवा भाजून घेणार आहोत. इथे रवा आपण भाजून घेतला आहे, तुम्हाला दिसत असेल रव्याचा रंग स्लाइट चेंज झाला आहे. तसेच रवा भाजता भाजता इकडे एकीकडे मी गरम पाणी करायला ठेवून दिलं आहे. आपला रवा छान खरपूस भाजला गेला आहे. आता आपण उपमा कसा करायचा ते पाहूया. त्यासाठी कढईत 1 छोटा चमचा तेल घेतलं आहे मी. तेल गरम झालं आहे, त्यात मोहरी, कढीपत्ता, नंतर दाणे. कढीपत्ता नंतर लगेच घालायचे, कारण दाणे तळले गेले पाहिजे. तसेच हिंग, उडीद डाळ 1 चमचा, हळद. डाळ झाले आपले. आता कांदा टाकू. तसेच मिरची, टमाटा. इथे आपला कांदा आणि टमाटा शिजला आहे. यात आता आपण रवा टाकूया. कांदा आणि टमाटा लवकर शिजावा म्हणून मी थोडं पाणी घातलं होतं. तसंच चवीनुसार मीठ. आता यात आपण पाणी घालणार आहोत. गरम पाणी आहे. आता उपम्याला एक वाफ काढून घ्यायची. अशा प्रकारे आपण उपम्याला एक वाफ काढून घेतली आहे. आपला उपमा तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.